नमस्कार मित्रांनो, माझे नाव शिवानी संजयराव घोणे. मी हिंगणघाट वर्धा जिल्हा येथे राहते. मी माझे ग्रॅज्युएशन BSc कम्प्युटर सायन्स हे डॉक्टर आंबेडकर कॉलेज नागपूर म्हणजे नागपूर युनिव्हर्सिटी येथून पूर्ण केले. माझ्या ग्रॅज्युएशननंतर मी जॉब शोधण्याचा प्रयत्न केला, पण माझे टेक्निकल स्किल आणि नॉलेज हे इनफ नव्हते कोणत्याही जॉबसाठी. त्यानंतर मला विजन टेक्नोसॉफ्ट या प्लॅटफॉर्मबद्दल Naukri.com येथून माहिती मिळाली. त्यानंतर मी स्वतःला त्या इंटर्नशिपसाठी एनरोल केले आणि 3 महिन्याच्या इंटर्नशिप पूर्ण झाल्यावर मला आयसोर्स इन्फोसिस पुणे येथे 3 लाख पर ॲनम ह्या पॅकेजसोबत माझे सिलेक्शन झाले आणि हे सर्व होऊ शकले ते तर विजनमुळे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद करते. धन्यवाद. Join eVision. Join job. So, what are you waiting for? Join eVision. Join job. Thank you, eVision. Join eVision. Join job.